من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قال الله تعالى في شأن حبيبهم إن الله ملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا شفينا حبيبنا ومولانا محمد وبارك وسلم ಈ ಸಮಾರಂಭದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ವರ್ಕ್ ಬೋರ್ಡ್ನ ಸದಸ್ಯರು ಎಸ್ಎಸ್ಎಫ್ನ ರಾಜ್ಯ ಸಮಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಮೌಲಾನಾ ಎನ್ ಕೆ ಎಂ ಶಾಫಿ ಸೈದಿರವರೇ, ಈಗಾಗಲೇ ಆಗಮಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ಆಗಮಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ರಾಥಮಿಕ ಮತ್ತು ಪ್ರೌಢಶಾಲಾ ಶಿಕ್ಷಣ ಹಾಗೂ ವಕ್ಫ್ ಖಾತೆ ಸಚಿವರಾದಂಥ ಶ್ರೀಮಾನ್ ತನ್ವೀರ್ ಶೇಟ್ರವರೇ, ಯು ಟಿ ಖಾದರ್ ಅವರು ಬೆಂಗಳೂರಿಂದ ಹೊರಟಿದ್ದಾರೆ, ಅವರು ಬರ್ತಾರೆ. ಅದೇ ರೀತಿ ಫಾದರ್ ಅಲ್ಮೇರಾ ಅವರು, ಕ್ರೈಸ್ತ ಧರ್ಮದ ಗುರುಗಳು, ಮದರ್ ತೆರೇಸಾ ಚರ್ಚ್ ಹಾಗೂ ಬಿ ಎಲ್ ಭೈರಪ್ಪನವರು, ಸುಹೇಲ್ ಅವರು, ಮೈಸೂರು ಬಾಬಾರವರು, ನಮ್ಮ ಮೈಸೂರಿನ ಸರ್ಖಾಜಿ ಅವರು, ಆಜ್ ಇನ್ ತಮಾಮ್ ಮೆಹಮಾನೋ ಅವ್ರು ಸಬ್ಸೆ ಜ್ಯಾದ ಜೊ ಆ ಪಾಂಚ್ ಜಿಲ್ಲಾಸೆ ಆಯವೆ ಆಪ್ಕೂ ಮುಬಾರಕ್ಬಾದ್ ದೇತೆ ಹುವೆ ಮೈ ತಹೆ ದಿಲ್ ಸೆ ಮೇರಾ ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ಬರಕಾತು ಸಲಾಮ್ ಪೇಶ್ ಕರ್ತಾ ಹೂಂ. ಆಜ್ ಆಜಾದಿಕ್ಕೆ ಸತ್ತರ್ ಸಾಲ್ ಇಸ್ ಮುಲ್ಕ್ ಮೇ ಕಶ್ಮೀರ್ ಸೆ ಲೇಕೆ ಕನ್ಯಾಕುಮಾರಿ ತಕ್ ಶಾಯದ್ ಕರ್ನಾಟಕ ಮೇ ಕೋಯಿ ಮಜಹಬಿ ಇದಾ ಜಶ್ನ್ ಆಜಾದಿ ಅಗರ್ ಮನಾ ರಹಾ ಹೈ ತೋ ಬಡಿ ಫಖ್ರ್ ಕಿ ಬಾತ್ ಹೈ. ಸುನ್ನಿ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಫೆಡರೇಷನ್, ಅಹ್ಲೆ ಸುನ್ನತ್ ಅಲ್ ಜಮಾತ್ ಕೆ ಲೋಗ್ ರಿಯಾಸತ್ ಕೆ ಅಂದರ್ ಹುಬ್ಬುಲ್ ವತನಿ ಕ್ಯಾ ಹೈ ಇಸ್ಕಾ ಪೈಗಾಮ್ ಆ ಸಾರೆ ರಿಯಾಸತ್ ಕು ದೇ ರಹೆ. ಇಸ್ಲಾಮ್ ಕೆ ಅಂದರ್ ಜೊ ಹೈ ವತನ್ ಕೆ ಊಪರ್ ಮೊಹಬ್ಬತ್ ರಖನಾ ಈಮಾನ್ ಕಾ ಏಕ್ ಹಿಸ್ಸಾ ಹೈ. ಇಸ್ಲಿಯೆ ಮೈ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಮೇ ಕಹಾ ತಾ ಜಬ್ ಮೈ ಎಂ ಪಿ ತಾ ತೋ ಆಪ್ ಸಮಝೋ ಹಮಾರೆ ಸೆ ಜ್ಯಾದಾ ಹುಬ್ಬುಲ್ ವತನಿ ಕೋಯಿ ನಹೀ ಹೈ, ಕ್ಯೂಂಕಿ ಹಮಕು ಜಬ್ ದಫನಾತೆ ಹೈ ತೋ ಕಹತೆ ಹೈ ಇನ್ನಾ ನುರೀದಕ್ಕುಂ ಇನ್ನಾ ನುಖರಿಜಕ್ಕುಂ ತಾರತನ್ ನುಖರಾ. ಇಸಿ ಮಿಟ್ಟಿ ಸೆ ಪೈದಾ ಕಿಯೆ, ಇಸಿ ಮಿಟ್ಟಿ ಮೇ ಲಾಯೆ ಔರ್ ಇಸಿ ಮಿಟ್ಟಿ ಮೇ ಪಹುಂಚಾಯೆ ಔರ್ ಇಸಿ ಮಿಟ್ಟಿ ಸೆ ತುಮೆ ಜೊ ಹೈ ಉಠಾಯಾ ಜಾಯೆಗಾ. ಆಜ್ ಪೂರೇ ಜಗಾ ಹಿಂದೂಸ್ತಾನ್ ಕೆ ಅಂದರ್ ಜಿತನೆ ಭಿ ಲೋಗ್ ಖಬರೋ ಮೇ ಆರಾಮ್ ಕರ್ ರಹೆ ಹೈ, ಕ್ಯೂಂಕಿ ಹಮ್ ಸುನ್ನತ್ ಜಮಾತ್ ವಾಲೆ ಮೌತ್ ಕಾ ನಾಮ್ ಖತಮ್ ಹೋನಾ ನಹೀ ಬಲ್ಕಿ ಮೌತ್ ಕಾ ನಾಮ್ ಶುರು ಹೋನಾ ಸಮಜ್ತೆ ಹೈ. ಮೌತ್ ಜಿಸ್ಮ್ ಕೋ ಹೈ, ರೂಹ್ ಕೋ ನಹೀ ಹೈ. ಯೇ ತಮಾಮ್ ಅರ್ವಾಹ್ ಜೊ ಹೈ ಅಪ್ನೆ ಖರ್ ಖಬರೋ ಕೆ ಅಂದರ್ ಆರಾಮ್ ಕರ್ ರಹೆ ಹೈ ಔರ್ ಹಶರ್ ಕೆ ದಿನ ಉಸಿ ಖಬರೋ ಸೆ ಜೊ ಹೈ ಉಠಾಯಾ ಜಾಯೆಗಾ. ತೋ ಆಜ್ ಮುಸಲ್ಮಾನ್ ಕೆ ಸಾಮ್ನೆ ಹುಬ್ಬುಲ್ ವತನಿಯತ್ ಕಿ ಮಿಸಾಲ್ ಜೊ ಹೈ. ಕಿಸಿ ನೆ ಪೂಚಾ ಕೆ ಆಪ್ ವತನ್ ಕೆ ಲಿಯೆ ಸರ್ ಝುಕಾತೆ ನಹೀ ಹೈ, ಹಮ್ನೆ ಕಹಾ ಹಮ್ ಸರ್ ನಹೀ ಝುಕಾತೆ ಬಲ್ಕಿ ಸರ್ ಕಟಾತೆ ಹೈ. ಆಜ್ ಯೇ ಕೌಮ್ ಕೆ ಅಂದರ್ ಯೇ ತಾಕತ್ ಹೈ ಸರ್ ಕಟಾನಾ ಹಮಾರಾ ವತನ್ ಕೆ ಲಿಯೆ ಕಿ ವಾಹಿದ್ ಬಾದಶಾ ಜೊ ಮುಲ್ಕ್ ಕೆ ಲಿಯೆ ಅಪ್ನಿ ಜಾನ್ ಕೋ ಆಜಾದಿ ಕೆ ಮೈದಾನ್ ಮೇ ಅಗರ್ ಶಹೀದ್ ಹುವಾ ತೋ ಟಿಪ್ಪು ಸುಲ್ತಾನ್ ಶಹೀದ್ ರಹಮತುಲ್ಲಾ ಅಲೈಹ್ ಈ ಸರ್ಜಮೀನ್ ಕೆ ಅಂದರ್ ಜೊ ಹೈ ಉನ್ಹೋನೆ ತಾತ್ ಖಯಾಮತ್ ತಕ್
एक तारीख बना के छोड़ी, अंग्रेजों के साथ अगर सुलह करते आज भी उनका खानदान जो हुकुम करता। उन्होंने कहा 100 साल की गिदड़ की जिंदगी से एक दिन की शेर की जिंदगी बेहतर है। आज जो है कई बादशाह आए, उनकी जो है तारीखें मिट गई, लेकिन एक शहीद ताद खयामत तक अपने आरामगाह के अंदर जो है आराम फरमा रहे हैं और वो जिंदा है। आप सलाम करते हैं तो जवाब देते हैं। ये दर्जा अगर हिंदुस्तान के अंदर किसी बादशाह को मिला है तो टिप्पू सुल्तान शहीद रहमतुल्लाह अलैह को मिला है। आज जो है हमारे शायर कहता है, हमारी फटी टोपियों को देख के तंज मत कर, आज भी हमारे औजार अजायब घरों के अंदर मौजूद हैं। हमने कहा था पार्लियामेंट में जो फिरका परस्त थे कि भाई तुम जो है बाबरी मस्जिद विदेशी बनाया है, इसको तोड़ दो। मैंने कहा लाल किला भी विदेशी बनाया, ताजमहल भी विदेशी बनाया। अगर हर आजादी के 15 तारीख को उस लाल किले के मैदान जो है खड़के आज तकरीर करते हैं, आपको जो है उस वक्त जो है आपको याद करना चाहिए था कि जितने लोग यहाँ पे गुजरे हैं वतन की मोहब्बत और वतन की मोहब्बत के लिए कुर्बान हुए, निशानियां छोड़ के गए। आज ख्वाजा बंदे नवाज रहमतुल्लाह अलैह कर्नाटक में, गरीब नवाज रहमतुल्लाह अलैह, आज भी हम कहते हैं कि ये मुल्क ख्वाजा का मुल्क है, कि इस मुल्क की जो हिफाजत जो है आज पूरे अरवाह बुजुर्गान दीन औलिया इकराम हर जिले हर तालुके में हर चौकट में जो है एक एक वली जो है एक एक गांव के आज हिफाजत कर रहे हैं। आज अजमेर के अंदर जिन्होंने पैगाम दिया कि इस्लाम के अंदर जो है कोई फिरका परस्त नहीं है, हिंदू है, क्राइस्ट है, सिख है, जो भी है, कुरान कहता है लाइक रफिक दीन, दीन के अंदर जबरदस्ती नहीं, लकुम दीन अकुम वलियत दीन, उस तुम्हारा दीन तुम्हारे साथ, हमारा दीन हमारे साथ। दावत देना हमारा काम है, हिदायत देना अल्लाह का काम है। उसी जगह पर कुरान कहता है वमसाइल फलातनर वम्मा भी नेमत रब्बी का फहतिस, किसी साहिल को धुतकारना मत, चाहे तेरे घर पे हिंदू आए, यहूदी आए या नसरानी आए, जो मैं दिया हूं मेरे नाम पर दे, उसे मायूस मत करना। जब कुरान ये तालीम देता है तो मुसलमान जो है फिरका परस्त होने का सवाल कहां पैदा होता है। आज जो ये समझते हैं कि हम डरे, हम उन डराने वालों को यही कहते हैं जो खाम नमरूद के आग को नहीं डरी वो इन फिरका परस्तों को क्या डरेगी, सवाल ही नहीं पैदा होता। तो इसलिए तो आज मैं मुबारकबाद देता हूं SSF स्टेट सुन्नी फेडरेशन के लोगों को कि आज मौलाना शेखुना कांतपुरम एपी अबूबकर मुसलियार आज इतनी बड़ी शख्सियत सारे हिंदुस्तान के अंदर, कर्नाटक के अंदर जो है सिर्फ कुछ ही दिनों का काम आज 2.5 लाख से ज्यादा SSF के मेंबरान कर्नाटक के अंदर बने हुए हैं। केरला में मैं जब केरला गया था उनसे यही कहा कि SSF को, SYS को, सुन्नत जमात को कोई पार्टी नहीं है, कांग्रेस बीजेपी जनता दल ना, ये हर पार्टियों से हुटी भी है कि कोई पार्टी भेदभाव इसके अंदर नहीं है, मजहब का भेदभाव इसके अंदर नहीं है, लेकिन उस्ताद का कहना है इतना ही है कि हमारे हक हमको दे दो, हुकूक को अदा कर दो। तो आज कांतपुरम अबूबकर मुसलियार 75 साल उनकी उम्र हुई है, कश्मीर से लेकर कन्याकुमारी तक, बल्कि पूरे अरब ममालिक में, सऊदी में, UAE में, कुवैत में, हर 54 मुल्कों के अंदर जो है आज हिंदुस्तान की इस अजीम शान शख्सियत को दुनिया तस्लीम की है। तो आज उस हजरत की क्यादत में SYS, SSF और हाल ही में केरला में मुस्लिम जमात बनी जिसके 30 लाख मेंबर हैं। इलेक्शन से 6 महीने पहले
मैंने खुद अपने पार्टी के लीडरों को कहा कि मुस्लिम जमात से आप राबिता करो, आप जो है उनसे बातचीत करो, आगे आने वाले इलेक्शन में हो सकता है आपको मदद होगी। तो उन्होंने बिल्कुल इजहार कुछ किया नहीं, इसका असर केरला के अंदर आज आपको नजर आ रहा है कि सुन्नी जो है बिल्कुल पूरे केरला के अंदर जो काम चल रहा है, हजारों बच्चे आज ये कि मरकज सकाफत सुनिया 27,000 बच्चे एक छत के नीचे तालीम पा रहे हैं। रोज के खाने पीने का खर्चा 7 लाख रुपए। खैर सिर्फ एक मौलाना, एक मुसलियार मौली साहब आज क्या कर सकते हैं कि सिर्फ ये एक नहीं, कासरगोड से लेकर तिरुवनंतपुरम तक जामिया सईदिया उसी तरह से जो है कितने, एक नहीं दो नहीं सैकड़ों सैकड़ों इदारे सिर्फ दुनियाई तालीम नहीं बल्कि दीनी तालीम भी। आज एसएसएफ कर्नाटक में काम शुरू किया, मैं चाहता हूं तालीम की तरफ ज्यादा जोर दे, बच्चों को दीन की तालीम दुनिया की तालीम, क्योंकि हम दुआ करते हैं अल्लाह रब्बना आतिना फिद दुनिया हसनत व फिल आखिरत हसनत व क़िना अज़ाबन्नार। या अल्लाह तो हमारी दुनिया अच्छी कर और आखिरत अच्छी कर, दुनिया अगर अच्छी हो गई आखिरत अच्छी हो जाएगी। तो इसके लिए इसका फाउंडेशन जो है दीनी तालीम है, दीनी तालीम का फाउंडेशन अगर पड़ा तो उस चाहे वो आईएएस हो, बीए हो, एमबीबीएस हो, ये भी दुनिया की खिदमत करने हासिल करने की जरूरत है। तो आज तालीम बोर्ड कर्नाटक के अंदर एसएसए खादरा जी, अनवर शरीफ साहब, शाफी सईदी बड़े अच्छा जो है तालीम का इंतजाम किए हैं, बच्चों को हॉस्टले बना रहे हैं, वहां पर जो है फ्री हॉस्टल जो है पीयूसी एसएसएलसी ग्रेजुएशन यहां तक के बच्चों के लिए। और रियासत कर्नाटक की गवर्नमेंट भी आज जो है माइनॉरिटी डिपार्टमेंट की तरफ से करोड़ों रुपए जो है आज बच्चों के लिए तालीम के लिए खर्च कर रहे हैं। तो मैं चाहता हूं स्कॉलरशिप दे रहे हैं तो 14 लाख बच्चों को जो है स्कॉलरशिप मिल रहा है। तो एसएसएफ के सुन्नी स्टूडेंट फेडरेशन के बच्चों से भी मैं दरखास्त करता हूं कि पूरे रियासत के अंदर जो है हुकूमत का जो है भरपूर फायदा आप उठाने की कोशिश करें और हिम्मत के साथ। और दूसरा, हम किसी के ऊपर तंज करने की जरूरत नहीं है और सुन्नत जमात किसी पर तंज नहीं करती है। अगर हमारे ऊपर कोई तंज करे तो उनको जो है हम इतना ही हमारे काम से उनका जवाब दें, जबान से नहीं। लेकिन एक बात हकीकत है कि आज जो सुन्नत जमात का काम सारे केरला में और कर्नाटक में चल रहा है बड़ी संजीदगी के साथ, प्यार और मोहब्बत के साथ चल रहा है। हम इस बात को मानते हैं कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इश्क ही मजहब की सबसे बड़ी बुनियाद है। अगर आशिक रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है तो सबसे बड़ी बुनियाद जो है वो इश्क की बुनियाद है। तो आज अल्लाह का हुक्म, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की फरमा बरदारी, इस पर जो है एसएसएफ रियासत कर्नाटक के अंदर जो काम करते हुए आई है, मंगलोर में जो एसओएस की एसएसएफ की जो जॉइंट रैली में कम से कम 2 लाख लोग थे, पेजावर स्वामी चीफ मिनिस्टर आप लोग देखे होंगे, रियासत कर्नाटक के अंदर जो है ऐसी रैली नहीं हुई थी। तो मैं आप तमाम को मुबारकबाद देता हूं, शाफी सईदी को, एसएसएफ के वॉलंटियर्स को। आपके पास कोई पैसों की आमदनी नहीं है, कोई साहूकार मालदार आपके पास नहीं है, गरीबी है। सुन्नत जमात की सबसे बड़ी सुन्नत ही गरीबी है। मेरे सरकार है तो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गरीबी में पले, गरीबी में पड़े, दुआ करते तो सारे जहां की दौलत उनके कदमों पे आती। लेकिन मेरे सरकार आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हमेशा उम्मती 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 उम्मतियों का दर्द मेरे सरकार के खलब में आज भी है, तात कयामत तक भी रहेगा। दूर नजदीक के सुनने वाले वो कान, कान लाली करामत पे लाखों सलाम। आज जो है मैं
आपके एसएसएफ के तमाम को मुबारकबाद देते हुए बेंगलुरु से, मुझे पता था कि 4-5 जिले के 2-3 हजार लोग यहाँ पे जमा होंगे, लेकिन कभी भी जो है दीन के मामले में मैं पीछे हटा नहीं हूं। हुकूमत में सियासी पार्टी के मामलात में मीटिंग में पीछे हट सकता हूं, लेकिन दीन के मामले में पीछे नहीं हट सकता, क्योंकि सियासी मामले में पीछे हटो तो सिर्फ अवाम को जवाब देना होगा, दीनी मामलात में पीछे हटो तो अल्लाह से लेके पूरे अरवाह को जवाब देना पड़ेगा। तो ये खौफ और इश्क जो है ये हमेशा खींच के लाता है, मोहब्बत जो है इस मोहब्बत के लिए हर चीज कुर्बान, माँ बाप कुर्बान, दुनिया कुर्बान, अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर ऐसी मोहब्बत जब होगी तभी जो है ईमान मुकम्मल होगा। ये हमारा पूरे मुसलमानों का यही अकीदा है। इन चार अल्फाज के साथ तनवीर सेठ साहब आपके वजीर आए हैं, नौजवान हैं, अच्छी ताकत है, हमारी दुआ है कि अल्लाह तबारक व ताला इनको एक मौका दिया है। जब मैं मेरे घर के पास आया मैंने यही कहा, सबसे पहले कौम को नजर में रखो कि कौम का जब भी मसला है पीछे मत हटो। जनाब अजीज सेठ मरहूम, जिनको जो है एक वली सिफत समझता हूं, क्योंकि वो कौम की खिदमत करते करते जो है अपने आखिर सांस को खींचे है, आप उनकी औलाद है, अपने बाप के नाम को भी रखे और इस कौम के नाम को भी रखे, यही सबसे बड़ी दुनिया में नहीं आखिरत में काम आने वाली चीज है। वहां पैसा काम नहीं आएगा, दौलत काम नहीं आएगी, बीवी बच्चे काम नहीं आएंगे, मन रब्बू का, मन दीनों का, मन नबियों का। 3 सवाल पूछे तो डर को अयो मुझे मालूम नहीं, सिद्धरामैया, देवेगौड़ा, सोनिया गांधी, ये वहां याद करे तो काफी काम नहीं आता। तो हमारा जो है अगर इन 3 सवाल का जवाब अगर याद आना है तो जमीन वालों के ऊपर रहम करो, आसमान वाला तुम्हारे ऊपर रहम करेगा। अल्लाह से डरो, सारी दुनिया तुमसे डरेगी। हुजूर से मोहब्बत करो, सारी दुनिया तुमसे मोहब्बत करेगी। जमीन के ऊपर जब तक है जद्दोजहद करते रहो, जमीन के नीचे जाओ तो आराम करो। यही जो है हमें इस्लाम सिखाया है। अगर हरकत है तो बरकत है, हरकत करते रहो। यही सुन्नी उलमा जो है आज उनकी हरकत के वजह से लाखों हजारों बच्चे जो है आज जो है हाफिज बनकर निकल रहे हैं, आलिम बनकर निकल रहे हैं, इंजीनियर बनकर निकल रहे हैं। इतना ही नहीं, ये भी उस्ताद जो दिल्ली में अपने इंस्टीट्यूट कायम किए हैं, वहां IAS IPS बनकर जो है बच्चे आज बाहर आ रहे हैं, MBBS बनकर आ रहे हैं, इंजीनियर बनकर आ रहे हैं। ये 3 बच्चे जो है आज आप UAE के अडनाक में जाओ, कम से कम 7,000 यतीम बच्चे UAE के अडनाक ऑयल कंपनी में आज जो पूरे बंकों में काम कर रहे हैं। पेट्रोल बंक में जाओ तो पूछो तो कहेंगे मैं एपी उस्ताद की तरफ से आया हुआ यतीम बच्चा हूं। आज एक एक यतीम बच्चा जो है महीने को 80-80 हजार रुपए वहां पर कमा रहा है। जब इतने यतीमों की दुआ उनके साथ है तो उस्ताद का आलम और उनके दर्जात और उनकी दुआ की तासीर क्या होगी। तो इसलिए मैं हमेशा कहता हूं, बेशक मैं हुकूमत में रहा हूं, दूसरे नंबर पर मैं हुकूमत किया हूं, आखिरत में मुझे ये चीज काम नहीं आएगी, लेकिन उलमा और सादात इनके ऊपर जो मैं मोहब्बत और एहतराम करता हूं, यही चीज मेरे आखिरत में मेरी नजात का बायस बनेगी। इस अकीदे के साथ आप हम लोग आप लोग हैं। अल्लाह तबारक व ताला इस कार्रवाई को कबूल फरमाए। तब मेल्लरी को आत्मीय वाई हूर्वक इवत बिस्ल 2-3 घंटे कल नड़ रियान बंदरत यारीगू MLAल MPल यारीगू कुर्सी मेल कूर्सोदिकल अल्लाहवीन दीन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रजागे बंदी निम श्रम दुनिया आखिरत प्रतिफल सिगते विश्वास इवत ना इटकोंडु बंदिरतक्कंतद्दु ಇವತ್ತು ಸಂತೋಷದಿಂದ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಫಾದರ್ ಅವರು ಅದೇ ರೀತಿ ಗಣಪತಿ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ಅವರ ಪ್ರತಿನಿಧಿ
ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿಗೆ ದಯಪಾಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಹಿಂದೂ ಧರ್ಮನ ಹೇಳುತ್ತೆ ವಸುದೇವ ಕುಟುಂಬಕಂ ಸರ್ವಧರ್ಮ ಸಮನ್ವಯ, ಅದನ್ನೇ ಇವತ್ತು ಇಸ್ಲಾಂ ಧರ್ಮ ಸಾರಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅರಬಿಯಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳಿದೆ, ಯಾರೇ ಒಬ್ಬ ಯಾಚನೆ ಮಾಡೋನ್ ಒಮ್ಮ ಸಾಯಿಲ ಫಲಾತನ್ನರ್, ನಿನ್ನ ಮನೆಗೆ ಬಂದ್ರೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಡ, ಅವನನ್ನ ಮನಸ್ಸನ್ನ ನೋಯಿಸಬೇಡ. ನೀನು ಊಟ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಯಾರೇ ನಿನ್ನ ಮನೆಗೆ ಬಂದ್ರು ನಿನ್ನ ಊಟದ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಅವನ ನೀನು ಕುಂದರಿಸಿ ಅವನನ್ನು ಹಸುವನ್ನು ನೀನು ನೀಗಿಸದೇ ಇದ್ರೆ ನೀನು ನಮ್ಮವನಲ್ಲ. ಪ್ರವಾದಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ರವರು ಹೇಳಿರ್ತಕ್ಕಂಥ, ಇವತ್ತು ಮಕ್ಕಾದಲ್ಲಿ ಯಾವ ಅಂಧಕಾರದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದರು, ಮನೆಯಲ್ಲಿ ಹೆಣ್ಮಗು ಹುಟ್ಟಿದ್ರೆ ಸ್ವಂತ ತಂದೆ ತನ್ನ ಮಗಳನ್ನ ಹೂತ್ ಹಾಕ್ತಿದ್ದ ಅಂಥ ಒಂದು ಜಾಹಿಲಿಯತ್ತಿನ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪ್ರವಾದಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ರವರು ಜನ್ಮ ತಾಳಿದರು ಮಕ್ಕಾ ನಗರದಲ್ಲಿ. ಇವತ್ತು ಇಡೀ ಜಗತ್ತಿಗೆ ಅದು ಪ್ರಕಾಶವಾಗಿದೆ. ಮೆಕ್ಕಾದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದೇ ಒಂದು ನೀರು ಜಮ್ಜಮ್ ನೀರು 18 ಅಡಿ ಬಾವಿ, 5000 ವರ್ಷದಿಂದ ನೀರು ತೆಗೀತಾ ಇದ್ದಾರೆ. 100 ವರ್ಷ ನೀರಿಟ್ರು ನೀರು ಕೆಡಲ್ಲ, ನೀರಲ್ಲಿ ವಾಸನೆ ಬರಲ್ಲ. ಸೈನ್ಸ್ಗಳು ವಿಜ್ಞಾನಿಗಳು ಅದನ್ನ ಪರಿಶೋಧನೆ ಮಾಡಿದ್ರು, ಈ ನೀರು ಎಲ್ಲಿಂದ ಬರ್ತಾ ಇದೆ? ಲಕ್ಷಾಂತರ ಗ್ಯಾಲನ್ ಹೊಡೆದ್ರೆ ಒಂದೇ ಒಂದು ತಾಸಿನಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಅಷ್ಟೇ ನೀರು ಏನಿದೆ ಅಂದ್ರೆ ಜಮ್ಜಮ ಬಾವಿಯಲ್ಲಿ ಸೇರುತ್ತೆ. ಅದರ ಪಿ ಎಚ್ ಜಗತ್ನಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾ ನೀರುಗಳಿಗೆ 6.5 ಇದ್ರೆ ಜಮ್ಜಮಿನ ಪಿ ಎಚ್ 9.5 ಇದೆ. ಇದನ್ನ ನಾಸಾ ವಿಜ್ಞಾನಿಗಳು ಅಮೆರಿಕಾದ ವಿಜ್ಞಾನಿಗಳು 300 ವರ್ಷ ನೀರಿಟ್ರು ಕೆಡಲ್ಲ, ವಾಸನೆ ಬರಲ್ಲ, ಆ ನೀರಿನ ಶಕ್ತಿ ಅಂಶ ಕಡಿಮೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಇದಕ್ಕಿಂತ ದೊಡ್ಡ ಉದಾಹರಣೆ ಬೇಕೇ? ಇವತ್ತು ಮೆಕ್ಕಾ ಸುತ್ತಮುತ್ತ ಯಾವುದೇ ಮರ ಇಲ್ಲ, ಯಾವುದೇ ಸೊಪ್ಪಿಲ್ಲ, ಹಸಿರಿಲ್ಲ, ಆದ್ರೆ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲಾ ಫ್ರೂಟು 12 ತಿಂಗಳು 24x7 ತಿನ್ನಕ್ ಏನ್ ಬೇಕು ಎಲ್ಲವೂ ಸಿಗುತ್ತೆ. ಅದು ನನ್ನ ರಹಮತುಲ್ ಆಲಮೀನಿನ ದುವಾಯಿನ ಹೆಸರು. ದುನಿಯಾ ಖಾಲಿ ಆಗಬಹುದು, ಆದ್ರೆ ಮಕ್ಕಾ ಮದೀನದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಆಹಾರ ಖಾಲಿ ಆಗಕ್ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. 50 ಲಕ್ಷ ಜನ ಸಾಯಂಕಾಲ ರಂಜಾನ್ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಉಪವಾಸವನ್ನ ಬಿಡ್ತಾರೆ, 50 ಲಕ್ಷ ಜನ ಉಪವಾಸಕ್ಕೆ ತಿಂತಾರೆ. 2 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ಒಂದು ಖಜೂರದ ಬೀಜನೂ ಕೂಡ ಸಿಗೋದಿಲ್ಲ, ಅಷ್ಟು ಶುದ್ಧಿತನವನ್ನ ಅಲ್ಲಿ ಕಾಪಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇಂಥ ಒಂದು ಪವಿತ್ರ, ನಮ್ಮ ಚಿಂತನೆ ಪವಿತ್ರ, ನಮ್ಮ ನೋಟ ಪವಿತ್ರ, ನಮ್ಮ ಕೇಳುವಂತಹದ್ದು ಪವಿತ್ರ, ನಾವೇನ್ ಹೇಳ್ತೇವೆ ಅನೇಕತೆಯಲ್ಲಿ ಏಕತೆಯನ್ನು ಕಾಣತಕ್ಕಂಥದ್ದೇ ಧರ್ಮದ ದೊಡ್ಡ ರಹಸ್ಯ. ಇವತ್ತು ಅನೇಕ ಜನ ಕುರ್ಚಿ ಸಲುವಾಗಿ ಓಟಿಗೆ ಸಲುವಾಗಿ ಜಾತಿ ಜಾತಿಗಳನ್ನ ಬೇರೆ ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಪ್ರಯತ್ನವನ್ನ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ನಡೆದಿದೆ. ಅವ್ರಿಗೆ ಇಷ್ಟೇ ನಾನು ಸಂದೇಶ ಹೇಳೋದು, ನಮ್ಮ ದೇಹದಲ್ಲಿ ಕಣ್ಣಿದೆ, ನಾಲಿಗೆ ಇದೆ, ಹಲ್ಲಿದೆ, ಕೈ ಇದೆ, ಕಿವಿ ಇದೆ, ಇದೆಲ್ಲ ಬೇರೆ ಬೇರೆ. ಇದರಲ್ಲಿ ಕಾಂಪಿಟೇಷನ್ ಶುರುವಾದರೆ ಶುರು ಆಯ್ತು. ಒಂದ್ಸಲ ನಾಲಿಗೆ ಹೇಳ್ತು, ನಾನೇ ದೊಡ್ಡವಳು, ನಾನು ಮಾತಾಡಿದ್ರೆ ಉಂಟು ಅಂತ. ಹಲ್ಲು ಹೇಳ್ತು, ಏಯ್ ಸುಮ್ಮನೆ ಕುತ್ಕೋ, ನಾನು 32 ಲಕ್ಷ ಅಂತ ದಬಾಯಿಸಿದ್ರೆ 2 ತುಂಡಾಗ್ಬಿಡ್ತೀಯ, ನಾನೇ ದೊಡ್ಡವನು. ನಾಲ್ಗೆ ಹೇಳ್ತು, ಯಾಕಲೆ ನಾನು ಬಜಾರಲ್ಲಿ ಒಂದು ತಪ್ಪು ಹೇಳಿದ್ರೆ 24 ಹೊರಗೆ ಬರುತ್ತ, ಬೈಯೋದ್ ನಾಲ್ಗೆ, ಹೊರತಾ ತಿನ್ನೋದು ಮುಷಿಡಿ. ಕಣ್ಣು ಹೇಳ್ತು, ನಾನು ದೊಡ್ಡವರು. ಕಿವಿ ಹೇಳ್ತು, ಇವರೆಲ್ರಿಗೂ ಜಗಳ ಶುರುವಾಯ್ತು. ಒಳಗಿರೋ ಜೀವ ಹೇಳ್ತು, ಹುಷ್ಣನ ಮಕ್ಕಳ, ನಾನು ಒಬ್ಬಿರೋದ್ರಿಂದ ನಿಮ್ ಮರ್ಯಾದೆ ಇದೆ, ನಾನೇನಾದ್ರೂ ಹೊರಟೋದ್ರೆ ಲಾಯ್ಲ ಇಲ್ಲ ನಿಮ್ಮನ್ನೆಲ್ಲ ಸುಡುಗಾಡಿಗೆ ಸೇರಿಸ್ಬಿಡ್ತಾರೆ, ನಾನಿರೋ ತನಕ ನಿಮ್ಗೆ ಮರ್ಯಾದೆ ಹುಷಾರ್ ಅಂದಾಗ ಎಲ್ರೂ ಖಾಮೋಶಾದ್ರು. ಅದೇ ರೀತಿ ನಾವು ಇವತ್ತು ಮುಸಲ್ಮಾನರು, ಭಾರತ ಮಾತೆ ಇದು ದೇಶ, ಇದು ಚೆನ್ನಾಗಿದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಚೆನ್ನಾಗಿ ಬದುಕಬಹುದು. ಇದು ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಪರಸ್ಪರರು ನಾವು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಇರಬೇಕು. ನನ್ನ ತಾಯಿ ಭಾರತ ಮಾತೆಗೆ ದುಃಖ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದು ಭಾರತೀಯರು ಅನ್ನಕ್ಕಂಥ ಭಾವನೆ, ಸರ್ವಧರ್ಮ ಸಮನ್ವಯ, ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಏನ್ ನಮ್ಮ ಪೂರ್ವಿಕರು ಹೇಳಿದಾರೋ ಅದನ್ನು ನಾವು ಪಾಲನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗೋಣ ಅಂತೇಳಿ ಈ ಸಂದೇಶವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಅಲ್ಲಾಹುವಿನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಬಿಸ್ಮಿಲ್ಲಾಹಿರ್ ರಹಮಾನಿರ್ ರಹೀಂ ಎನ್ನೋ ನಾಮದಿಂದ ಇದನ್ನು ನಾನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತ. ಸೌಹಾರ್ದತೆಯ ಸುಂದರ ಸಂದೇಶವನ್ನು ಸಾರುತ್ತಾ
ಸುನ್ನಿ ಸಂಘಟನೆಗಳು ಸುನ್ನಿ ನಾಯಕರುಗಳು ಕೇಳ್ತೀನಿ ನನಗೆ ನಡೆಯಕ್ಕಾಗತ್ತೆ ಓಡಕ್ಕಾಗತ್ತೆ ಆದರೆ ಡಾಕ್ಟರ್ ಹೇಳಿದ್ರೆ ಎರಡು ತಿಂಗಳು ನಿಂತ್ಕೋಬೇಡ ಅಂತ ಈ ನೀಯಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಬಂತು ನನಗೆ ಔಷಧಿ ತಗೊಂಡು ಅಭ್ಯಾಸ ಇಲ್ಲ ನೇಚುರೋಪತಿಯಲ್ಲೇ ಅದು ವಾಸವಾಗಬೇಕು ಅಂತೇಳಿ ದಿನ ಸಲಾತ್ ಹೇಳಿ ತಿಕ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಇನ್ಶಾಲ್ಲಾ ಎರಡು ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಕಾಟ್ರೇಜ್ಗಳು ತುಂಬ್ಕೋತವೆ ಮತ್ತೆ ಪುನಃ ನಿಂತ್ಕೊಳ್ಳೋ ಶಕ್ತಿ ಬರಲಿ ದುವಾ ಮಾಡಿ ಸುಂದರವಾದಂತಹ ಸಂದೇಶವನ್ನು ಸಾರುತ್ತಾ ಸುನ್ನಿ ಸಂಘಟನೆಗಳು ಸುನ್ನಿ ನಾಯಕರುಗಳು ಈ ನಾಡಿನಲ್ಲಿ ಸಲ್ಲಿಸಿರುವಂತಹ ಕ್ರಾಂತಿಕಾರಕವಾದ